Doctor Babasaheb Ambedkaranca Vigeto. Doctor Babasaheb Ambedkaranca Vigeto. लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या 102व्या जयंतीनिमित्त आज संपूर्ण महाराष्ट्रात त्यांना अभिवादन करण्यात येत आहे. आज साताऱ्यातील या निमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. साताऱ्यातील प्रतापसिंह नगरात समाजसेवक कांतीलाल कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम घेण्यात आले. कार्यक्रमास आमदार महेश शिंदे यांची उपस्थिती होती. यावेळी आमदार शिंदे यांनी स्वखर्चातून जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शालेय साहित्याचे वाटप केले, तसेच आधुनिक शिक्षण घेण्यास मदतशीर असे प्रोजेक्टरही दिले. यावेळी आमदार शिंदे यांनी लोकशाहीरांना अभिवादन करून समाजाच्या प्रगतीसाठी अण्णांचे विचार समाजाने जोपासावे असे सांगितले. आणि त्यांच्या आयुष्याचा जीवनपट पाहिला तर गोरगरीब जनतेला कशा पद्धतीनं पुढचं आणता येईल आणि जे रंजले गांजलेले आहेत त्यांना कशी ताकद देता येईल हे काम विचाराच्या माध्यमातून साहित्याच्या माध्यमातून लोकशाहीरांनी केलं. खऱ्या अर्थानं लोकशाहीर आजही आपल्या जिवंत आहेत, त्यांच्या साहित्यानं जिवंत आहे. त्यांचे विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार पुढे घेऊन आपल्याला निश्चित या सर्व समाजाला ताकद द्यायचं काम या कोरेगाव मतदारसंघामध्ये केलं पाहिजे, ते आम्ही करत आहोत. आजच्या या दिनानिमित्त कोरेगावमध्ये या आमच्यातल्या शालेय शिक्षक आमच्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप त्या ठिकाणी केलं. आज इथले आमचे नेते कांतीलाल कांबळे असतील, आमचा भैया उभा असेल, त्यांच्या मार्गदर्शनानुसार या ठिकाणी शाळेमध्ये आपण मुलांना शिक्षणासाठी प्रोजेक्टर त्या ठिकाणी आपण दिलेला आहे. हे आता आपल्याला पहिल्यांदा शिक्षण चांगलं दर्जेदार द्यावं लागेल आणि या शिक्षणाच्या माध्यमातून मुलांच्या आमूलाग्र बदल घडवावे लागतील आणि मग त्या ठिकाणी चांगला समाज या ठिकाणी घडू शकतो असा ठाम विश्वास मला वाटतो. पुन्हा एकदा मी माझ्या कोरेगाव तालुक्यातील सर्व तमाम जनतेला लोकशाहीरांच्या 102व्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो.